मंचामध्ये आगमन झाले असा माननीय नगर नियोजन व कृषी मंत्री गोवा राज्य बाब विजय सरदेसाई यांचे आपल्या इष्टांक घेऊन निस्वार्थीपणान खरे धडाडीन वावर करपी तरणाटो काम करत रावलो आणि खऱ्या अर्थान रायझिंग यूथ जायत गेलो. इश्टानो, हो महोत्सव ज्याच्या तकलेंतल्यानच न्हय तर ताच्या मना काळजांतल्यान हांगासर घडून येता असो तरणाटो आम्ही तुमच्या मुखार सादर करता. टाळ्याच्या गडगडाटान तुम्ही स्वागत करा. तुमच्या मुखार सादर करता विजयानंद ज्ञान प्रसारक संस्थेचे चेअरमॅन, सम्राट क्लब चोडणचे अध्यक्ष आणि रायझिंग यूथचे जनक आदरणीय श्री रुपेश नारायण ठाणेकर. तुमच्या टाळ्याच्या गडगडाटान ह्या तरणाट्या उद्योजकाचे ह्या तरणाट्या भुरग्याचे स्वागत जावचे मागता रुपेश ठाणेकर हांच्या लागीं ताणें माचयेर येवचे. ही संस्था फाटली 15 वर्सां मया गांवांत तशेंच मया गांवच्या भुरग्यांक प्रोत्साहन मेळचें आनी तेंच्यांनी मुखार आपली वाटचाल करची ह्या दृश्टिकोनान ही संस्था उबारली गेली. ही संस्था काम करत आसतना नवीन जे मेंबर आसात जे आतां कॉलेजीन वतात किंवा हायर सेकंडरीन वतात तांकां माची मेळची म्हणून काम करतात. युवा महोत्सव हो नामनेचो महोत्सव गोंयभर जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात. ते एवरी इयर रायझिंग यूथ हे वेगवेगळे कलाकार त्या महोत्सवान वांटेकार जातात. थंय जवळ 40 ते 45 ग्रुप असतात आणि त्या ग्रुपामध्ये आमचे हे भुरगे वांटेकार जावन आपलो परफॉर्मन्स दितात. आम्ही मोवाळी घालताले आणि वयताले दारान आणि म्हणटाले शेबय बावले तारीकडे पावले शेबय शेबय. आम्ही आयल्या वर्सान पैसे घालक वर्सान शेबय शेबय. काटकूट करता काय पेटीच आम्ही काडटी काय काडटा काय शेबय शेबय. शेबयचे बावले तारीकडे पावले शेबय शेबय. आयज रायझिंग यूथ ह्या संस्थेन मये महोत्सवाच्या माध्यमांतल्यान होच शिगमो होच धालोचो आमचो सगळो उपक्रम जो आसा किंवा बाकीचे सगळे जे आमचे लोक कलाकार आणि लोक वेद जो आसा तो वयर काडपाक लागून प्रयत्न केल्लो आसा. बांद्रे जो तो उखल बुजा मोखा आता पैसना. बांद्रे जो तो उखल बुजा मोखा आता पैसना. कष्टाचे हात हातान गुटले बगर जैतना. कष्टाचे हात हातान गुटले बगर जैतना. नमस्कार. हा मागता महोत्सवाचे कार्याध्यक्ष श्री रुपेश ठाणेकर हांच्यांनी आदरणीय मंत्र्यांचे गुलाबीन स्वागत करचे. हो महोत्सवाचो गडगडाट असो चालूच उरचो. हो महोत्सवाचो गडगडाट असो चालूच उरचो. हो महोत्सव तुमकां सगळ्यांक आमकां सगळ्यांक वर्सान वर्स पळोवंक मेळचो. नमस्कार माईकर, कसे आसात? बरं नाही? हा मग मला एवढंच येतं. गोव्यात यायचं म्हटलं ना, कधी फोन आला की कार्यक्रम आहे किंवा शूटिंग आहे. शूटिंग असेल तर मी पैसे अर्धे माफ करतो. गोव्यात असेल तर जेवढे पैसे त्याच्या अर्ध्या पैशात काम करायला रेडी आहे मी, असं सांगतो. मला फार आवडतो गोवा. आता का आवडतं असं विचारलं तर त्याची बरीच कारण आहेत. ती आता सांगत नाही, तेवढा वेळ नाही घेणार मी तुमचा. पण एवढं सांगितलं की गोव्यातले नुसते त्यासाठी म्हणजे सगळंच म्हणजे कोकणी भाषा मला फार म्हणजे येत नाही एवढी आणि थोडी कळत नाही. पण कोकणी भाषा कशी माहितीये, असं कानावर कोणी हळूवार फुंकर मारलं की किती बरं वाटतं. असं काहीतरी छान मस्त वाटतं ऐकताना. त्या भाषेत एक आपुलकी, एक प्रेम आहे, एक काय म्हणतात त्याला, पॅम्परिंग आहे खूप. आणि खूप आवडतं, सगळंच आवडतं गोव्याचं. आणि या भागात अनेक वेळा नाटकाच्या प्रयोगांसाठी आलोय गोव्यामध्ये. शूटिंग केलंय. रिंगा या सिनेमाचं पूर्ण शूटिंग इकडे झालंय. त्यामुळे गोव्याशी एक वेगळंच रिलेशन आहे माझं. आणि रिलेशन असंच कायमचं टिकून राहावं एवढीच देवाकडे प्रार्थना करेन. आणि आजच्या या रायझिंग यूथ या फेस्टिवलसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक लहानशी भेट आपल्यासाठी.
धन्यवाद. फुडल्या सुवातेर आमी सत्कार करता श्री आग्नेलो झेवियर रोजारियो फुर्तादो तियात्रीस. गोवन आयडल सारको कार्यक्रम ह्या प्रांगणात जालो आणि आयज मय महोत्सव हो कार्यक्रम हांगर जाता. ह्या कार्यक्रमाचे खरे सूत्रधार बाब रुपेश ठाणेकर आणि रुपेश लिंगडकर आणि त्यांना साथ दिवपी बाब सागर च्यारी. ह्या तिगांची तोखणाय करीत तितली थोडी, कारण हो कार्यक्रम ज्या पद्धतीन आयोजित केलो हे आमकां पळोवंक मेळटा. आणि हो भव्य दिव्य असो रंगमंच जेची सजावट आत्ताच उल्लेख केलो ती बाब सागर च्यारी आणि त्याच्या साथीनी ह्या रंगमंचाची सजावट केल्ली आसा. रुपेश म्हणजे रूप आणि पेश, पेश म्हटल्यार सादर करा. रुपेश आपले जेच्या आंगान जे गुण आसा, जेच्या काळजान जे विचार आसा ते संबंध मयाकारा पुरतेच न्हू, मयेच्या जनते पुरतेच न्हू, तर संबंध गोंयच्या जनते पर्यंत पावोवपाचे तेंचे एक स्वप्न आसा. हे सारखे पण जेन्ना कलाकार आपली कला सादर करता, आपल्या गांवाचें नांव पयस वयर उंच व्हरता, तेन्ना त्या कलाकारांक फेलिसिटेट करून तांचो सन्मान करून तांकां प्रोत्साहन दिवप हें पाचवाती सवायशिणी बाईलानी
दिया बरमिला आसा मोरा दिया बरमिला आसा मोरा थंयसून दिवस जाली गेला थंयसून दिवस जाली गेला वराड्याच्या माटवान वचन दिवस संतोषाला वराड्याच्या माटवान वचन दिवस संतोषाला खानार कुराडी गे खंय जाले वराडी वान्यो तोडिता चंदन तापी फुडले तोड मुणे गे फाटले तोड फाटी मुदले हाडाचे मागोड सरदार तुझे सरदार तुझे
तुझे सत्रे गेला बारू वाटे पहिले बिर्याणी तुका किती मिल्या बारू गे तुका किती मिल्या बारू सर्वे देव बाहेर झाला गोड्या सत्रे करू गे तुझे सत्रे गेला बारू गे तुझे सत्रे गेला बारू प्रसादानी बोलेगे प्रसादानी बोलेगे प्रसादानी बोलेगे प्रसादानी बोलेगे रे मोगऱ्याचे फुल माझे कशाने ढुंढाळले गे कशाने ढुंढाळले गे वरदान करपले पडले भूमी वरी गे पडले भूमी वरी गे हातीन काढले माथ्यान मारले नदले आया पण गे नदले आया पण गे काही वरे सर्व इथून माझे कशाने ढुंढाळले गे कशाने ढुंढाळले गे
तुझे संग लगाया ऐसा, तुझे संग लगाया ऐसा, रहना मैं फिर अपने जैसा, ओ रहना मैं फिर अपने जैसा। मेरा नाम इश्क, तेरा नाम इश्क, मेरा नाम इश्क, तेरा नाम इश्क, मेरा नाम इश्क, तेरा नाम इश्क, मेरा नाम तेरा नाम, मेरा नाम इश्क, ये इश्क, ये इश्क, अपना नाम बदल दूं या तेरा नाम छुपा लूं, या छोड़ के सारी याद में बैराग उठा लूं, बस एक रहे मेरा काम इश्क, मेरा काम